या एक खळबळजनक बातमी. जिल्हा रुग्णालयात स्टाफ नर्स आणि अन्य महत्वाच्या कर्मचाऱ्यांनी आज अघोषित कामबंद आंदोलन छेडलं. जिल्ह्यातील हजारो रुग्ण जिल्हा रुग्णालयात दाखल होत असतानाच हे अघोषित कामबंद आंदोलन पुकारल्यानेच एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान जिल्हा रुग्णालयातील एका अधिकारपदी असलेल्या डॉक्टरच्या त्रासाला कंटाळून या नर्स आणि कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन केल्याचं समजतंय. याबाबत अधिकृत माहिती देण्यास कोणी तयार नसलं तरी घटनेची माहिती मिळताच आमदार नितेश राणे आणि आमदार वैभव नाईक यांनी तात्काळ जिल्हा रुग्णालयात धाव घेत त्या वादग्रस्त डॉक्टर व शल्य चिकित्सक तसेच स्टाफ नर्स आणि कर्मचाऱ्यांसोबत चर्चा केली. आमचे प्रतिनिधी दिगंबर वालावलकर आपल्याला अधिक माहिती देतील. सर काय सांगाल, नेमका काय प्रकार आहे हा? चिन्मय, या आज जो जिल्हा रुग्णालयात घटना घडली, जिल्हा रुग्णालयातील स्टाफ नर्स असतील किंवा जे कंत्राटी कर्मचारी असतील, तर आपल्याकडे जी माहिती उपलब्ध झाली आहे त्यानुसार गेले बरेच महिने, काही महिने या काही कर्मचाऱ्यांना पगार मिळाले नाही. मार्च महिन्यापासून या कर्मचाऱ्यांचं वेतन मानधन जे असेल ते रोखून राहिलं आहे आणि अशा स्थितीमध्ये आज त्याचा उद्रेक झाला. त्यात करून सिंधुदुर्ग जिल्हा रुग्णालयातील एक अधिकारी पदावर असलेल्या डॉक्टरांकडून जी कर्मचाऱ्यांची वारंवार गेले काही महिने अरेंजमेंट करण्याची जो प्रकार सुरू होता त्यामध्ये कर्मचाऱ्यांना त्रास देणे, कर्मचाऱ्यांना रुग्णसेवेबाबत टॉर्चर करणं असे जे अनेक प्रकार सुरू होते त्या डॉक्टर कर्मचाऱ्यांच्या विरोधातही हा कर्मचाऱ्यांचा रोष आज उद्रेक दिसून आला असंही सांगितलं जात आहे. आणि त्या संदर्भात आज ज्यावेळी ही घटना समोर आली दुपारी साधारणतः 2:30 दरम्यान जो हे काम बंद आंदोलन सुरू झालेलं ते साधारण 6 चाललं आणि त्यामध्ये स्टाफ नर्स आणि जे कर्मचारी आंदोलनात सहभागी झाले त्यांनी आज आपल्या ज्या भावना होत्या त्या आज संपूर्ण प्रशासन आणि लोकप्रतिनिधींसमोर मांडल्या. ज्यावेळी ही अशा प्रकारे आंदोलन सुरू आहे ही माहिती मिळाली त्यावेळी जिल्ह्यातले आपले जे आमदार आहेत त्यामध्ये एक आमदार वैभव नाईक असतील, आमदार नितेश राणे असतील, त्यांनी तिथे तात्काळ धाव घेतली. कारण हा विषय एवढा गंभीर विषय होता की जर कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन केलं तर जिल्ह्यातले हजारो रुग्ण आज आपल्या जिल्हा रुग्णालयात कोविडचे रुग्ण उपचार घेत आहेत, अनेक गंभीर रुग्ण ऑक्सिजन व्हेंटिलेटरवर आहेत आणि अशा स्थितीत कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन छेडलं हे आज जिल्ह्याच्या दृष्टीने परवडणार नाही. अशा स्थितीत दोन्ही आमदार नितेश राणे किंवा आमदार वैभव नाईक या दोन्ही आमदारांनी तिथे स्वतः दाखल होऊन प्रशासनाची चर्चा केली, आपापल्या परीने तो प्रश्न हाताळण्याचा प्रयत्न केला. त्यानुसार नितेश राणे आणि वैभव नाईक यांनी दोन्ही बाजूने प्रशासनाकडून मदत करण्याची ग्वाही दिली आहे, प्रशासनाला मदत करण्याची ग्वाही दिली आणि त्या अनुषंगाने उद्या सकाळी 9 जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी सुद्धा या घटनेची गंभीर दखल घेतली आहे. पालकमंत्री उदय सामंत हे उद्या सकाळी 9 जिल्हा रुग्णालयात स्वतः तात्काळ दखल हजर होत आहेत आणि त्या अनुषंगाने जिल्ह्यातल्या जे रुग्णालयातले कर्मचारी आहेत त्यांच्या सोबत ते पालकमंत्री स्वतः चर्चा करून नेमकी अडचण काय आहे ती जाणून घेणार आहे अशी माहिती पण आपल्याकडे आज आता काही मिनिटांपूर्वी मिळाली आहे. त्यामुळे एकंदरीत जो घडला प्रकार हा गंभीर आहे आणि त्याची प्रशासनाने येऊन मुख्यमंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ह्या आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर येऊन गेल्यानंतर जो हा प्रकार दुसऱ्या दिवशीच घडतोय हा गांभीर्याने घेण्यासारखा प्रकार आहे आणि त्याची दखल घेणं गरजेचं आहे. धन्यवाद सर आपण एकूणच दिलेल्या माहितीबद्दल. तर होते आमचे प्रतिनिधी दिगंबर वालावलकर. दरम्यान दुपारी 3 सुरू असलेला हा प्रकार सायंकाळी उशिरापर्यंत सुरू होता, यावर तोडगा निघाला नसल्यानं रुग्णांचे हाल होण्याची शक्यता आहे. आमदार नितेश राणे यांनी या डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांची बाजू ऐकून घेतली, त्याबद्दल नितेश राणे नेमकं काय म्हणाले पाहूया. मी जिल्हावासियांना विश्वास देतो की आज जे मी माझ्या नजरेने पाहिलेलं आहे ते सुधारण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतील, ज्या ज्या पाठपुरावा करायला लागेल, जिथे चाबू घेऊन उभा बसायला लागेल त्या सगळ्या गोष्टी मी निश्चित पद्धतीने करीन आणि ह्या जिल्हा रुग्णालयाची आरोग्य व्यवस्था सुधारणा कशी होईल यासाठी सर्वतरी प्रयत्न करीन. या प्रकरणी सायंकाळी 6 तरी काही तोडगा निघाला नव्हता असं समजतंय. या प्रकरणात आमदार वैभव नाईक यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया. जिल्हा रुग्णालयामध्ये आज जिल्ह्यातील परिचारिकांनी आपल्या मागणी संदर्भात जिल्हा शल्य चिकित्सकांकडे एकत्र येऊन भेटले होते. खर तर त्यांच्या काही अडचणी होत्या, त्यांच्या वरिष्ठ डॉक्टरांविरुद्ध तक्रारी होत्या आणि त्या तक्रारीची आम्ही दखल घेतली आहे. त्यांची जी निवेदन आहे त्या संदर्भात येणाऱ्या 4 दिवसांमध्ये
त्या सगळ्या तक्रारी सोडवण्याचं आम्ही त्यांना आश्वासित केलेलं आहे आणि निश्चितपणे त्यांना विश्वास दिला की आपण या कोविड काळामध्ये काम करतायत, आपल्या कुठल्याही आपल्याला अडचणी येणार नाहीत आणि त्या अडचणी येतील त्या अडचणी आम्ही निश्चित सोडवू. आणि जिल्हा रुग्णालयाच्या शल्यचिकित्सकांना सुद्धा आम्ही ज्या जिल्हा रुग्ण चुका आहेत त्या वारंवार दाखवत आहोत आणि त्यातनं सुधारणा करण्याचा प्रयत्न आपण निश्चित करत आहोत. पालकमंत्री खासदार यांना पण या सूचना मी चुका मी गेल्या 2-4 दिवसात दाखवून दिलेल्या आहेत आणि निश्चितपणे त्यात लवकरच सुधारणा होईल. खरं तर आज जिल्ह्यातील डॉक्टर पण म्हणजे डॉक्टरांच्या विरुद्ध तक्रार असेल डॉक्टर पण अत्यंत तडफीने काम करतायत, कर्मचारी सुद्धा अत्यंत तडफीने काम करतायत आणि यामध्ये दोघांमध्ये कम्युनिकेशन असलं पाहिजे आणि त्या कम्युनिकेशनमुळेच हा वाद तयार होतो आणि लवकरात लवकर 2 दिवसात सोमवारी किंवा मंगळवारी जिल्हाधिकारी त्यांच्यासोबत बैठक घेणार आहे.